कृषी दिन आहे। दिवंगत मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ हा दिवस साजरा केला जातो। औरंगाबादेत ठिकठिकाणी कृषी दिन विविध उपक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आलाय। शिल्लोड तालुक्यातील अंबई येथील प्रगतशील शेतकरी फैयाज देशमुख, मोसिन देशमुख यांच्या देशमुख नैसर्गिक फार्म विषमुक्त शेती येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करून कृषी दिन साजरा करण्यात आला। 25 जून ते 1 जुलै पर्यंत कृषी संजीवनी मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते। शुक्रवारी सकाळी कृषी संजीवनी मोहिमेचा समारोप करण्यात आला। डॉक्टर दिलीप हिंगोले, ज्ञानेश्वर बर्दे यांनी वसंतराव नाईक यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकून माहिती दिली, तर संतोष भालेराव, संजय व्यास, कृषी अधिकारी पंचायत समिती शिल्लोड यांनी शेती विषयक मार्गदर्शन केले। गोमूत्र वापरतो तर ते अतिशय उपयुक्त आहे। गोमूत्र याच्यासाठी आहे की गोमूत्र जे आहे ते गोमूत्र दोन टाईपचं काम करतं। ऍज अ पेस्टिसाइड म्हणून काम करतं, जसं आपण कीटकनाशक फवारतो त्या पद्धतीनं कीटकनाशकासारखंच हे काम करतं। आणि दुसरी गोष्ट की गोमूत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स असतात। म्हणजे आयुर्वेद सांगतं की मानवानेसुद्धा रोज सकाळी उपाशीपोटी जर 10-15 ml जर गोमूत्र घेतलं तर त्याच्या शरीरामधले 70 रोग बरे होतात। पण ते गोमूत्राचा वास वगैरे लोकांना सहन होत नाही, त्यामुळे लोक ते घेत नाहीत। परंतु दामोअण्णा गव्हाणे, रितेश जयस्वाल, कृषी मंडळ अधिकारी शिवदास तोटरे, पीडी डापके, पीआर सपकाळ, कृषी सहाय्यक केआर वाघ, अजय राठोड तसेच कृषी केंद्र चालक शेतकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते।